नमस्ते सर्वांना. तुम्ही कालचा ब्लॉग आता बघितला असेल ना. आणि आता आज डे 2 आहे. आता हे बघा, हे पण उठले. आंघोळ विंघोळ आम्ही दोघांनी केली आहे. आता आम्ही घर सेट करायला स्टार्ट करतो. तर सर्वात आधी आम्ही बॉक्सेसमधलं सर्व सामान कबॉर्ड आणि कबोर्डमध्ये भरण्याच्या अगोदर आम्ही चेंज करणार. तुम्हाला एक सांगतो, ही ईस्ट फेसिंग आहे बघा. हे विंडो आहे आमची ईस्ट फेसिंग. तर ही झाली वेस्ट फेसिंग, ही झाली नॉर्थ फेसिंग आणि ही झाली साऊथ फेसिंग. जेवढं मी वाचलंय तेवढं, जर झोपण्याचे डायरेक्शन जर चांगल्या कोणतं असतील तर ते ईस्ट असतं आणि साऊथ असतं. तर आपण जे हे बेड ठेवलंय ते नॉर्थ डायरेक्शनला ठेवलं, तर हा बेड आमचा इकडे पाहिजे. त्यासाठी सर्व गडबड होणार आहे. गडबड म्हणजे हे जर मधल्या पॅसेजमध्ये आपल्याला कामगार फास्ट आहे ना, हळूहळू हळू कामगार मजबूत आहेत ना, हळूहळू हळू पास पास. आता एवढं सगळं काम करायचंय, तर एवढे मोठे जुल्फे घेऊन मी काम करू शकत नाही. सो मी आता ह्याला टाय करते, आंबाडा घालते. मग मला ना असं म्हणजे नीट काम करता येतं. असं जोपर्यंत असे खुल्ले असतात ना केस, मला नाही होत काम करायला. गरम हा ड्रेस ना ताईने गिफ्ट केलेला आहे काजलला. ह्याला काय म्हणतात काजल? बघितलेला ना? नाही ना? नाही, ह्याला काय म्हणतात? ह्याला काय म्हणतात? ह्याला काहीतरी म्हणतात. कमेंट मध्ये सांगा. हे लास्ट इकडेच गिफ्ट केलं होतं ना त्यावेळी, म्हणजे कधी आता लास्ट काय फेस्टिवल होतं तेव्हाच गिफ्ट केलं होतं ना. तुमच्या बर्थडेला मला हे दिलेलं होतं. तुम्हाला पण गिफ्ट दिलेलं आणि मला हे दिलेलं. तर इथे बघा झाडू घेऊन आलेलो आहे आणि बेड आमचा साऊथ फेसिंगला गेलेला आहे. हे ईस्ट आहे, ते नॉर्थ आहे. ईस्ट, वेस्ट, नॉर्थ आणि हे साऊथ फेसिंगला आमचा फेस होणार आहे. इकडे डोकं करणार आणि इकडे पाय, म्हणजे साऊथ फेसिंग. आता हे कबोर्ड बघा आम्ही असे ठेवलेले आहेत. आता चेंज करूया. आता ना जर आपण क्लिनिंग करतोच आहे ना, तर ह्याच्या आतमध्ये पण बघ काजल झाडू मारा बघ, आहे ना, कचरा येतो ना. तर हे सर्व आम्ही क्लीन करून घेतो बघा. सामान लावायचं काम एकदम जोरो शोरूनी चाललेलं आहे. ओके, कॅरी ऑन. आणि मी बघा इकडे काय करतो आहे, इकडे आपल्या कॉर्नरला आपली रिंग लाईट बसणार आहे, म्हणजे एकदम छान दिसेल. बघा नाही ना बघून पण एवढा कचरा येतोच ना. आणि ॲक्च्युली आमचा सुपडा कुठे पॅकमध्ये म्हणजे बॉक्समध्ये ते आम्हाला नाही माहिती आहे. तर आम्ही सर्व बघा हे सर्व साफ करू, म्हणजे आता सर्व कसं डीप क्लीनच होतं ना, ते एकत्र एकदा सर्व साफ होत्या. आणि तुम्हाला दाखवतो बघा, ह्याच्यावरती लिहिलं आहे बघा दिवाण. हे बघा दिवाण म्हणजे हे सर्व सामान ह्याच्यातलं आहे. इकडे बघा दिवाण, सर्व दिवाणचं सामान पण ह्याच्यातच आहे सर्व. एक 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 गोणी, ही पण एक गोणी आहे. अजून हा पण एक बॉक्स आहे. आणि त्यासोबत त्याच्या पाठीची आहे ना, ती पण हॉल आणि दिवाणात लिहिलं आहे ना काहीतरी. दिवाण, हॉल दिवाण असं लिहिलं. ओके, चला एक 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 लावून घेऊया ना. आधी आपण हे दोन लावूया आणि मग ते तिसरी काढूया. तर बाहेर तुम्ही बघू शकता दिवाण लावून झालेलं आहे. आणि इकडे आपलं जेवढं काही घाण आहे तेवढं पुसून होत आहे. आता ह्याच्यानंतर आम्ही जे बॉक्सेस, जसे जसे बॉक्सेस आहेत तसे शिफ्ट करणार आहे. तर ह्याच्यावर हॉल लिहिलं आहे, तर हा बॉक्स बाहेरच जाऊ दे. आता ह्याचे बॉक्सेस आणि या दोघांचे बॉक्सेस आतमध्ये येतील, है ना. सर्वात आधी ह्याचे बॉक्स येतील. आपलं काम चालू आहे.
तर पॅक होईल बघा सर्व पूर्ण प्रॉपरली. तर इथे बघा आम्ही जरा पॉज घेतलेला आहे सामान लावायच्या कार्यक्रममध्ये आणि आम्ही आता चाललो आहे जरा बाहेर. भूक लागली आहे ना. आणि मग बाहेर जात तुम्हाला दाखवतो ना, सोसायटी पण दाखवतो आणि बाहेर काय काय दिसतं ते पण दाखवतो ना. क्या बात आहे, असं गाणे लावले लिफ्टमध्ये. म्युझिक असते ना, दाबल्याशिवाय जाणार आहे का आपली लिफ्ट. कसं वाटतं चालून इकडे. ही कोणती बॅग घेतली, काय ह्याच्यात सबस्क्रायबरनी दिलेली आहे. काय त्याच्यात पण आता ह्याच्यात आता छत्री आणि पाण्याची बॉटल आहे. आईला दिलेली ही बॅग. तर इथे बघा काजलला घेऊन मी एका रेस्टॉरंटमध्ये आलो आहे, जवळपासच आहे आमच्या इकडे. आणि मार्केट पण इकडे खूप चांगलं आहे. काय काय इकडे काजल. सर्व काय घरातलं सामान जे काय लागतं, भाजीपाला, कडधान्याचं दुकान वगैरे, फुल हार. आता आपल्या घरी पूजा पण होणार आहे ना, तर पूजाच्या निमित्ताने जे देवाचं सामान पण लागणार आहे ते सुद्धा आहे. दुकानं आहे जिथे मूर्ती मिळते देवाचे सगळे सामान वगैरे मिळतं, सगळं आहे. आता आम्ही ऑर्डर प्लेस केलेली आहे. आता जी ऑर्डर येईल ती तुम्हाला मी दाखवू आहे ना. बरोबर. अफलातून मस्त आहे, एकदम टेस्टी आहे. आणि ही सेम टेस्ट ना मला रत्नागिरीची आठवण देते. आपण एकदा चायनीज खाल्लेलं बघा तिकडे फर्स्ट टाइम, तर सेम तशीच एकदम भारी आहे. हां तशीच चव आहे. इथे काय बघता, इथे बघा गरम गरम. वाव बघ. चला आता आम्ही खातो आणि तुम्हाला बाहेर काय काय वेगवेगळे दिसत आम्ही तुम्हाला दाखवतो. मग परत आपल्याला घरी जाऊन सामान लावायचंच आहे. आता मस्तपैकी जेवलो, लंच झाला आणि आता बाहेर बघा मस्त गार्डनमध्ये बसलेलं. आणि काजल कुठे आहे. आमच्या बाजूला डॉगी पण झोपलेला आहे आणि हा कसा उलटा झालेला आहे. इकडे फोटो काढायचा आणि आपला फोटो ना उलटा करायचा, म्हणजे समोरच्याला वाटेल आपण उलटा आहे. काय घेतलं दाखव बॅगमध्ये. मी ना हे बघा झाडू घेतलाय आणि बाथरूमसाठी आणि सुपली घेतली आहे. आता इथं आम्ही बसलो बघा. थोडं चालतोय, थोडं बसतोय, थोडं मध्ये मध्ये कट्टे आहेत ना बसायचे, तर आम्ही बसून घेतोय. लांब आहे सर्व, पण तरी आपलं घर एवढं लांब नाही आहे, जवळच आहे. पण आम्हाला जरा असं कंटाळा आला ना म्हणून आम्ही बसलोय. इथे बघा आम्ही कुठे आलेलो आहे. काल इकडेच काजल काय चालू होतं इकडे या मैदानात. क्रिकेट. हां लाईव्ह क्रिकेट. काल इंडिया पाकिस्तानची मॅच होती ना, त्यात इंडिया जिंकली 2 बॉलनी है ना. तर इकडेच स्टे लावलेलं होतं, पूर्ण स्क्रीन लावलेली मोठी स्क्रीन लावली. पण रात्री आम्ही शूट घेतला पण ते दिसलं नाही बरोबर आहे ना. आणि चेअर्स वगैरे टाकून सगळे बसलेले एरिया. आणि तो क्लब हाऊस आहे बघ. बस छान वाटतं ना असं बसायला. हे बघा वरती कसं आहे. थोडं तुम्हाला घरचं पण दाखवतं आणि थोडंसं असं बाहेर सुद्धा आहे ना. छान वाटतं बसायला. मस्त आहे. हे वरचं छान आहे ना. आम्हाला पण काहीतरी नवीन नवीन दिसतंय आणि तुम्हाला पण. आता हे सर्व जेव्हा मम्मीकडे येईल ना तेव्हा सर्व झाडांना बघतच राहील काय कुठे काय कुठे. आणि इथं आपण काय बघितलं, एक वडाचं झाड. वडाचं झाड सुद्धा आहे, तेच माझं लक्ष गेलं. हे बघा वडाचं झाड आहे, किती मोठं आहे ना. हो, पुढच्या वर्षी मी इथे पूजा करू शकेल आता. कशी तुझी तर इथे आमचं फोटो सेशन चालू आहे. मस्त वाटतं इकडे. ग्रास जरा पाऊस आहे म्हणून जरा खाली असं वाटतं वेगळं, पण छान वाटतं.
कुठे जायचं? घरी. थांबले? आलो नाही. नेहमी विसरतो. लिफ्टची म्हणजे वेळ. येऊन अशी मी उभी राहते आणि नंतरच विसरून जाते. फायनली आलेलो आहे आम्ही आपल्या घरी. मस्त पोट भरलेलं आहे. काय रे बंद केलं? हो. बाहेर दाखव मुलं खेळतात त्याच्यात. आता आम्ही कुठे जाणार आहे? आता आम्ही जाणार आहे AC रूम मध्ये. हे काय AC रूम मध्ये झोपणार कसा? काय? झोपणार कसा? ह्याच्यात झोपूया. एक तुम्ही तिथे एक मी तिकडे. इथे बघा आमच्या सोसायटीच्या इकडे जरा कचरा ठेवलेला असतो. टाकायचा आणि बाहेर काय? झालं कूल झालं. हो पूर्ण झालंय. मस्त AC लावलेली आहे. मस्त वाटतंय. आता मस्त वाटतंय आणि आता आम्ही दमलेलो आहे थोडासा. आता झोपतो आणि मग परत आपल्याला काम करायचंय. म्हणजे ह्या बेडमध्ये टाकायचं आहे आणि या कबोर्ड्समध्ये सर्व टाकायचं. इथे पडदा नाही ना डोळ्यावर येईल लाईट. पडदे पण आणलेत आपल्याला लावायचे आहेत.